अशा आणखी व्हिडिओसाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल दाबायला विसरू नका आणि या व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर नक्की करा। नमस्कार, आज आपण वेज हक्का नूडल्स अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत। सर्व लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडतो। चला तर मग आपण आपली आजची रेसिपी बनवूया। आधी आपण त्यासाठी लागणारा सॉस बनवून घेऊया। यासाठी एक मिक्सरच्या पॉट मध्ये 3-4 लाल मिरची, 7-8 लसूण पाकळी व 1 लाल टमाटर, 1 चम्मच मीठ हे सर्व मिक्सर मधून बारीक करून घेऊया। नूडल्स साठी लागणारा हा आपला सॉस रेडी आहे। आता आपण नूडल्स बनवण्यासाठी गॅसवर पाणी उकळायला ठेवूया। त्यामध्ये 2 चम्मच तेल व 2 चम्मच मीठ टाकून नूडल्स आपण त्या पाण्यामध्ये टाकणार आहोत। आपले पाणी इथे उकळले आहे। पुन्हा 1 पॅकेट नूडल्स मी इथे पाण्यात टाकले आहे। हे आता आपण इथे शिजवून घेऊया। हे नूडल्स आपण जास्त शिजवायचे नाही। आपले हे नूडल्स शिजून रेडी आहे। आता आपण यामधील पाणी काढून टाकू व त्यावर थोडे थंड पाणी घालूया। आता मी गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकले आहे। त्यामध्ये लांब कापलेली शिमला मिर्च, लांब कापलेला पत्ता कोबी व लांबसरच कापलेला कांदा, ह्या सर्व भाज्या टाकून आपण 2 ते 3 मिनिट छान परतून घेऊया। या भाज्या आपण इथे जास्त शिजवायच्या नाही। तुम्हाला यामध्ये इतरही भाज्या घालायच्या असल्या तर तुम्ही घालू शकता। लसूण हा मी सॉस मध्ये वापरल्यामुळे इथे घातला नाही। आता यामध्ये आपण बनवलेला सॉस टाकून घेऊया। हा 1 मिनिट परतून झाल्यानंतर 2 चम्मच सोया सॉस घालून घ्यायचा व तोही थोडा परतून घेतल्यानंतर 3 चम्मच टमाटर सॉस घालून घेणार आहे। 1 चम्मच शेजवान चटणी व 1 चम्मच रेड चिली सॉस तोही आपण इथे घालून घेतला आहे। आता याला छान परतून घेतल्यानंतर आपण शिजवून घेतलेले नूडल्स यामध्ये टाकून घ्यायचे। अर्धा चमचालाही कमी काळी मिरेपूड व अर्धा चम्मच जिरेपूड घालून छान मिक्स करून घ्यायचे। आता मी इथे 1 चम्मच मीठ टाकून छान मिक्स करून घेणार आहे। हा आपला हक्का नूडल्स तयार आहे। 2 ते 3 मिनिट शिजवून घेतल्यानंतर तुम्ही याला सर्व करू शकता। हा आपला हक्का नूडल्स खाण्यासाठी रेडी आहे।
हे आपले बनवायला अगदी सोपे असणारे नूडल्स तयार आहे. गरमागरम सर्व करा. तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल तर नक्की बनवा व माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.